राम राम मंडळी, गावाकडची वाट या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण भाजी बनवणार आहे. ही जी बघताय तुम्ही, ही बाभळीतलाच एक प्रकार आहे. हे बघा, याला काट आहेत आणि अशा पद्धतीने शेंगा असतील ह्याला. ही बाभळीतलाच एक प्रकार आहे, पण ही बाभळ नाही. आणि ह्याच्या ह्याला एक फळ येतं, त्याला बिरमिट म्हणतात आमच्या इथं. ते तुम्हाला फळ पण दाखवतो, पण आधी तुम्ही बाभळ नीट बघून घ्या. आणि त्या फळाची आज आपण भाजी बनवणार आहे. ही त्याचे शेंगा आहेत आणि ह्या शेंगा कवळ्या कवळ्या ह्याची पण भाजी बनवतात, पण ह्याच्यापेक्षा त्या फळाची भाजी लय चवदार लागते. तुम्हाला ती फळ दाखवतो मी आता. हे बघा, इथं फळ आहे. मी तुम्हाला तोडून दाखवतो सरळ हातामध्ये, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. हे बघा, हे अशा पद्धतीने आहे आणि ह्याची भाजी लय चवदार लागते. अशा पद्धतीने आहे आणि हे लय पौष्टिक आहे बरं का ही. तर आज आपण ह्याची रेसिपी बनवणार. चला तर मग. तर पहिल्यांदा आपण हे बिरमिट आणलेलं आहे. तर ह्याचं काय काय करायचं ते सगळं साहित्य तुम्हाला सांगतो मी आता. तर काय काय साहित्य लागतंय तेवढं सांग. एक कांदा घेतलाय, एक टमाटो, दोन काड्या ही पुदिना आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, लसूण, शेंगदाणं आणि ही अद्रक आहे, आलं, तेल, हा गरम मसाला, हळद, मोहरी, जिरी, मीठ, हे काळं तिखट आणि ही खोबऱ्याचं खीस आहे. आता हे साहित्य झालं आपलं. आता ह्याचं काय काय करायचं ते सगळं दाखवलं. आता हे असं करायचं, हे काढायचं सगळं चोळून ह्याच्यावरच हे आहे का, त्याच्यावर जे टिपके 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 दिसतात का तुम्हाला, ते टिपके सगळे चोळून आपल्याला बाजूला काढायचे. ह्याचे काटे हे आधी नीट काढून घ्यायचे. तर ही आधी सगळं आपल्याला ही भाजी आधी नीट करून घ्यायची. तर आपल्याला ह्याच कसं कसं घ्यायचे काय काय ते नीट सगळ्यांना सांगितलं पाहिजे. हे कवळ्या ही सगळंच घ्यायचं आपल्याला, ही सगळं घ्यायचं. पण जे काय निवारा आहे का ही फक्त याचं कवळं कवळं घ्यायचं. हा, म्हणजे पुढचं जे कवळा कवळा भाग आहे ती फक्त आपल्याला घ्यायचा आहे आणि जे निबार झालेला आहे ते फक्त आपल्याला घ्यायचं नाही. असं घ्यायचं, ही जी कवळा हिरवा आहे का तीच घ्यायचं. हा, ती कवळा पुढचा भाग ना हिरवा. ही घ्यायचं नाही आपल्याला. हा, ती घ्यायचं नाही आपल्याला, फक्त पुढचा पुढचा जो भाग आहे आपला कवळा कवळा तेवढा भाग घ्यायचा आहे आपल्याला. आणि जो निबार झालेला आहे ते फक्त घ्यायचा नाही आपल्याला. आता आपण शेंड शेंड घेतलं, त्याच्यानंतर आपल्याला हे सगळं चोळून घ्यायचंय. चोळल्यामुळं ह्याच्यावरच जे खाली पडत, हा ते खाली पडतं त्याच आणि फक्त ते चांगलं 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 राहतं. हे असं चोळायचं त्याला, तसं चोळायचं. चोळलं की ते सगळे त्याच्यावरच जे ही गोल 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 दिसतंय का तुम्हाला, हे सगळं खाली पडणार त्याच्यावरच. आणि जरी थोडंफार राहिलं तरी त्याला काही एवढं होत नाही. कढईत पाणी टाकलं थोडं, हे आपल्याला शिजवून घ्यायचंय बिरमिट. म्हणजे आपल्याला शिजवून घ्यायचंय आता, त्यासाठी कढईत पाणी टाकायचं आपल्याला. धुवून याच्यात टाकायची शिजायला. ही जी भाजी आहे मित्रांनो, ही सर्रास कुणी केली नसणार आहे, कारण शहरात तरी मिळतच नाही. ही बाभळीतला एक प्रकार आहे, मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं. आणि त्याला जे येणारं फळ आहे हे फळ त्याची आपण भाजी करतोय. तर ह्याचं मी तुम्हाला आयुर्वेदिक महत्व मी पटकन सांगतो. ज्यांची काय कंबर दुखते, गुडघे दुखतेत, ज्यांना म्हणजे जे दुखण्याचा त्रास आहे किंवा शरीरातलं कॅल्शियम कमी झालंय ज्यांच्या, तर त्यांच्यासाठी ही भाजी एक नंबर. तर तुम्हाला सांगतो, ही जर भाजी जर का तुम्ही सातत्यानं आठवड्यातनं एक दिवस जर का रेग्युलर खाताय असं दोन तीन महिने, तर तुमचा कसलाही कंबर दुखीचा त्रास असू द्या, गुडघे दुखीचा त्रास असू द्या, शरीरामध्ये कॅल्शियम कमी झालेला असू द्या, तर ते सगळं तुमचं हळूहळू बरं होणार. एवढी ही भाजी जबरदस्त आहे, म्हणजे एक शरीरामध्ये बळकटी आणणारी, हाडामध्ये बळकटी आणणारी, चिवटपणा आणणारी ही भाजी आहे. तसंच पुरुषांचं पुरुषत्व जागृत करणारी ही भाजी आहे, म्हणजे एक बळ देणारी, धातुपृष्ट करणारी ही अशी भाजी आहे. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आता, लसूण अद्रक बारीक करून घ्यायचंय. लसूण अद्रक आपण बारीक करून घेऊन आहोत.
त्याच्यावर ताट झाकून ठेवायचं, ते 4 मिनिटं शिजवायचं. पुदिना पण टाकायचा त्याच्यात बारीक करायला, आणि ती बारीक होण्यासाठी थोडस मीठ टाकायचं. मला वाटतंय ही जी भाजी आहे ही भाजी शहरामध्ये कित्येक जणांना माहीत नसणार आहे. क्वचित एखादा माणूस जर का खेड्यात राहून गेला असेल किंवा खेड्यातल्या जे जुन्या भाज्यांची नादिक जी माणसं आहेत ज्यांना अशा भाज्या आवडतील त्यातल्या एखाद्याने खाल्ली तर खाल्ली, पण ज्यांनी ही भाजी खाल्ली त्यांनी कमेंट जरूर करायची की बाबा आम्ही ही भाजी खाल्लेली आहे म्हणून, तर मला जरा बरं वाटेल. आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे, बारीक करून घ्यायचा आहे कांदा चिरून. तोपर्यंत आपण शेंगदाणा कुटून घेऊ. टमाटर पण बारीक चिरून घ्यायचंय. टमाटर बारीक चिरून घ्यायचंय आपल्याला. आपण कोथिंबीर बारीक केली, कांदा कांद्याचे बारीक चिरून घेतलाय कांदा. हे चांगलं शिजून निघलेलं आहे, खाली उतरवायचं आता ह्याला. त्याला खाली उतरून घ्यायचं. आता ही बाजूला काढून घ्यायचं, ह्यात पाणी टाकायचं. ह्यातलं पाणी शिजलेलं घ्यायचं नाही, कारण ह्यात काळी काळी घाण निघते, काळं पाणी निघत. अर्धा चमचा जिरं टाकायचं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं. ही पुदिना अद्रक लसूण पेस्ट आहे. बारीक चिरलेला कांदा, टमाटर धुवून घ्यायचं. अर्धा चमचा हळद, 1 चमचा खोबऱ्याचं कूट, 1 चमचा काळा तिखट, 1 शिजलेली आपल्याला ही बिरमिटं टाकायची. ती चवीनुसार मीठ आणि ही गरम मसाला 1/2 चमचा घेतलाय.
शेंगदाण्याचं कूट, सगळ्यात शेवटी कोथिंबीर। तर आपली ही भाजी तयार झाली। आता तर मित्रांनो, ही आपली मस्तपैकी भाजी तयार झालेली आहे आणि एकदम चवदार अशी भाजी लागते आणि हिचं आयुर्वेदिक महत्व पण बरंच आहे। तर तुम्हाला जर ही भाजी आवडली असेल तर जरूर कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करा। धन्यवाद।